नाशिक धुळे जळगाव नंदुरबार आणि अहमदनगर या पाच जिल्ह्यात एकाच वेळी प्रसारित होणारी अग्रगण्य वृत्त आहे उत्तर महाराष्ट्र टाइम्स नगरयुगाच्या दृष्टिक्षेपात अस्मिता उत्तर महाराष्ट्राची बाल फकीर गाडीतून उतरले असता पहिल्यांदा म्हाळसापती दृष्टीत पडले असता आओ साई म्हणत सामोरे गेले त्यानंतर साईंचं नाव पडलंय त्या शिर्डी येथील खंडोबा मंदिरात चंपाषष्ठी निमित्तानं 13 ते 19 डिसेंबर रोजी या कालावधीत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून यांचा साई भक्त भाविकांनी लाभ घ्यावा असं आवाहन संदीप मनोहर नागरे यांनी केलंय नागरे यांनी सांगितलंय की दररोज पारायण होणार असून सोमवार दिनांक 18 डिसेंबर रोजी सकाळी 6 वाजता अभिषेक पूजा मल्हारी महात्म्य तळी भंडार आरती रात्री 9 ते 10 साई भक्त म्हाळसापती आणि खंडोबा दैवत प्रतिमा साई मंदिरात भेट दर्शन रात्री जागरण कथा आणि मंगळवार दिनांक 19 डिसेंबर रोजी पहाटे अग्निकुंड होम दीपक नागरे करतील अग्निकुंडाची शांती सांगता पालखी प्रस्थान सकाळी 7 वाजता उत्सवाची सांगता सेवक आणि वाघ्या मुरळी सत्कार आदी कार्यक्रम संपन्न होणार आहे या प्रसंगी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन श्री मार्तंड म्हाळसापती ट्रस्ट आओ साई श्री खंडोबा मंदिर यांचे पदाधिकारी मनोहर नागरे आशालता नागरे अशोक नागरे दीपक नागरे निलेश नागरे श्रीकांत नागरे यांनी केले या प्रसंगी देशभरातून साई भक्त येत असतात ओम साईराम जय मल्ला दिनांक 13/12/2023 रोजी श्री खंडोबांचे नवरात्र चंपाषष्ठी उत्सवानिमित्त आओ साई श्री खंडोबा मंदिर येथे सकाळी 8:30 वाजता विधी संपन्न होणार आहे तरी शिर्डीतील ग्रामस्थ साईभक्त खंडो भक्तांना जाहीर आमंत्रण आहे की सकाळी 8:30 वाजता आओ साई खंडोबा मंदिरामध्ये श्री खंडोबाचे घटस्थापना या दिवशी सकाळी होणार आहे तरी सर्व भाविक भक्तांनी या उत्सवास हजेरी लावून खंडोबाचे व श्री साईबाबांचे आशीर्वाद घ्यावेत तसेच दिनांक 18/12/2023 रोजी श्री चंपाषष्ठी उत्सव साजरा होणार आहे तरी सर्व शिर्डी व पंचक्रोशीतील साई भक्त खंडो भक्तांना ट्रस्टतर्फे जाहीर निमंत्रण आहे की सर्वांनी या कार्यक्रमात उपस्थित देऊन श्री खंडोबा महाराजांचा व श्री साईनाथ महाराजांचा आशीर्वाद घ्यावा या कार्यक्रमाच्या यशस्वीपणे पार पाडण्याकरता श्री म्हाळसापती चिमणाजी नागरे परिवारातील सर्व सदस्य तसेच या संस्थेचा अध्यक्ष नात्याने मी स्वतः संदीप मनोहर नागरे उपाध्यक्ष अजय मनोहर नागरे खजिनदार दीपक मनोहर नागरे तसेच निलेश मनोहर नागरे या सर्वांचे या कार्यक्रमासाठी फार मोलाचे योगदान भेटत असते व तसेच सर्व शिर्डी ग्रामस्थ व सर्वांच्या पाठिंब्यावर हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे धामधुमीमध्ये यशस्वीरित्या पूर्ण होत असतो तरी सर्व भाविक भक्तांना ट्रस्टतर्फे विनंती आहे की आपण या दिवशी येऊन सकाळी 6 वाजेपासून तर दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजेपर्यंत खंडोबाचे जे सर्व कार्यक्रम होतात त्या कार्यक्रमाला आपल्या वेळेनुसार अवश्य भेट द्यावी व प्रभू श्री खंडोबांचा व श्री साईनाथांचा आशीर्वाद घ्यावा ही ट्रस्टतर्फे जाहीर विनंती ओम साईराम जय मल्ला उत्तर महाराष्ट्र टाइम्स साठी किशोर पाटणी शिर्डी